थँक्यू मित्रांनो, खूप धन्यवाद, मनापासून आभारी की तुम्ही सर्वांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं आणि व्हिडिओही शेअर केलं फ्रेंड्ससोबत. त्याच्यासाठी खूप थँक्यू. असं सपोर्ट करत राहा मित्रांनो. मी चांगला कंटेंट द्यायचा नेहमी प्रयत्न करेन. डायरेक्ट आता आपण लास्टला भेटूया. मी काही गोष्टी शेअर करणार आहे कॅम्प मॅचचे. बघूया आपण कसे काय डिटेल्स आहेत ते, म्हणजे तुम्हालाही तिकडे जाता येईल आणि एन्जॉय करता येईल सगळ्या गोष्टी. सो लेट्स गो फॉर डे 2. यो गुड मॉर्निंग मित्रांनो. सो येस, मॉर्निंग झालेली आहे आणि आम्ही आलेलो आहे इथे कायाकिंग करायला. सो बेसिकली आता कायाकिंग आणि स्विमिंग करणार आहे. सकाळी सकाळी म्हटलं थोडं धुकं असलं की कसं जरा मस्त वाटेल कायाकिंग करायला. सो तुम्हाला दाखवतो. पाटी लेक काय मस्त सुंदर दिसते. एक मिनिट, हे बघा काय सुंदर लेक दिसते यार, मस्त कडक आहे. आता इकडे ॲक्च्युली हे जे लाईफ जॅकेट आहे तिथून घालून आपण स्विमिंग करायची खाली, म्हणजे जसं करू शकतो. आणि तिकडे कायाकिंग चालू आहे. एक मिनटं, इथून पाठून मस्त सन येतो आहे आणि इथून कायाकिंग सुरू आहे लोकांची. सो आम्ही पण आता बुकिंग करायला जातो आहे आणि करू कायाकिंग थोड्या वेळात. सकाळी जरा बरं आहे, कमी गर्दी आहे. सगळे लोक रात्रीपर्यंत जागे होते. सो आता थोडी कमी गर्दी भेटते. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे इकडे कायाक करायला. कायाक हो, आमची एक बोट राहिली कुठेतरी. कुठे रे एक कायाकवाला? या जवळ कोरा आला असता, पण जाऊ दे आता. काय चालू हे भाय, माझं हे एक आतमध्ये टाकलं ना, मेलो मी. तुमचा कोणाचा तरी एक घेणार. कुठे बघायचं? इकडेच वरती त्याच्यावर बघ. हा मग सगळे आले होते आम्ही फ्लॅग सोबत, पण एक बोट आमची परत गेली कारण की तो खूप लवकर आलेला. हा मज्जानी लाईफ. नेक्स्ट टाइम येऊ परत. अरे ती रस्सी त्याला कळत नाही. अरे ना, त्याची पाट्टे तो ना उडी मारत आहे. त्याला जॅकेट द्या त्याला. ये मार, उडी मार. 100 किलो आलं होतं. अरे फक्त दाखले वाटलं. ये पकड़ो एक बार. क्या उसको डर लगता है क्या? उससे जंप करने में अनकंफर्टेबल है. पानी से तो वो बहुत प्यार करते हैं. अच्छा, तो इसमें बैठाना है. मैं देता हूँ ना हाँ, दे सपोर्ट. दीजिए मैं ना, देता हूँ प्लीज. सपोर्ट. थैंक यू. कौन देती काय त्या साइडला? इधर बैठ सकते हो. वो बैठे तो अपने थोड़ी देर बैठ सकते. छोड़ो क्या? थैंक यू. फाइनली आ गया पानी. शिकला. कैसे खींचे उचल ना. ठीक आहे, पकड. उचल त्याला, उचल. सो गाईस, आम्ही जो टेंट घेतला आहे तो या प्रकारे आहे. मी उघडून दाखवतो. येस. सो बेसिकली इथे कसं आहे की असं एंटर केलं की एक पॅसेज एरिया बोलू शकतो. त्याच्यानंतर इकडे एक टेंट आहे, इकडे एक टेंट आणि इकडे. सो इकडे 2 असं झोपू शकतो आणि बाहेर 1-2 असं ना. सो एवढी तर जागा आहे आतमध्ये.
येस बट जर तुम्ही 11-12 वाजता येत असाल तर प्लीज एक्सपेक्ट करू नका की तुम्ही इथे 1 मिनटं पण राहू शकता, कारण की खूप बेकार गरम होतं आतमध्ये सुसाट. तर त्याच्यामुळे हा फक्त नावासाठीच आहे. जोपर्यंत संध्याकाळ होत नाही, ॲटलिस्ट 5-6 वाजत नाही तोपर्यंत. सो मित्रांनो, हे बघा, हे असे AC टेंट्स आहेत. सो बेसिकली मी तर सजेस्ट करेन की AC टेंट घ्या जर तुम्ही जरा एक्स्ट्रा बजेट असेल तुमच्याकडे तर, कारण की अशा दुपारच्या टायमाला आणि ऑलमोस्ट मला वाटतं 7 वाजेपर्यंत तुम्ही या साध्या टेंट्समध्ये राहूच नाही शकत. खूप गरम होतं. आणि येस, हे इकडे खूप असे छोटे छोटे टेंट्स आहेत, ते लेक साईडचे टेंट्स आहेत. बट हे पण चांगले आहेत तसे टेंट्स, असं काय एवढं हे नाही आहे. मोठे टेंट्स आहे, ज्या 3 बेड आहेत आय थिंक सो, त्याच्यामध्ये 3 बेड्सवाले टेंट आहे. हे बेसिकली हे असे टेंट्स आहेत, त्यांच्यासमोर लेक व्ह्यू आहे. सो हे ते टेंट्स आहेत असे, ह्यांच्यासमोर ॲक्च्युली असे बसायला जागा आहे मस्त इकडे. सो तुम्ही बसू शकतात आणि एन्जॉय करू शकतात रात्री. खूप मजा आलेली. सो हा अजून एक टाईप आहे टेंट्सचा, हा पण फार छान आहे. म्हणजे ह्याच्यासमोरच प्रॉपर लेक आहे इकडे आणि बराच मोठा टेंट आहे. पण आय थिंक सो ह्याच्यात पण AC नाही आहे तसा, गरम तर होणारच. बट ठीक आहे, म्हणजे एकदम असा उंचावर नाही आहे, जरा इथे शॅडो आहे, त्याच्यामुळे काय प्रॉपर ऊन नाही आहेत आणि गरम नाही होत एवढं. बट येस, हा पण एक टाईपचा टेंट आहे. तसं खूप सारे टाईपचे टेंट आहेत. सो तुम्ही बघू शकता तुम्हाला कुठला सुटेबल आहे अकॉर्डिंग टू बजेट. आमचा होता तो आम्हाला 2100ला पडलेला. बाकी हे टेंट्स पण तसे थोडे कॉस्टली आहेत. मग एक्झॅक्टली मला चार्ट तर नाही माहीत, जर पॉसिबल झाला तर मी रेट्स टाकीन. सो मित्रांनो, हा बघा इकडे कसा पेटिंग झू आहे. बेसिकली इकडे घोडे पण आहेत. हे 2 घोडे आहेत, आपण याच्यावर राईड करू शकतो. आणि हा एक असं जूट आहे, थोडंसं त्याने छोटंसं बनवलं आहे. सो आपण तिकडे जाऊ थोड्या वेळात त्या साईडला. बट येस, हे इकडे एक टीम येते चालत एक टीम येते चालत टीम येते. ते नाही खाणार नाही, मी खाणार नाही. सगळ्या प्रकारचे आहेत वाटतं. अच्छा का, हवं ना, हवं रेडा रेडा रेडा. बघ घोडा, बघ रशियन माल आहे. हो, पोनी. मारू बिरू नको भाई, आरामात. थंडा गेला लावून ना, हात लावतो ना. हा, गायसारखंच वाटतं रे, लावतो ना हात. बस काय बाय. बघ कसला हाय भेंडी तो, हायटेड. पाय बघ ना, तगडे पाय. चला मित्रांनो, सो सायनिंग ऑफ. पुढच्या ब्लॉगमध्ये सायनिंग ऑफ फ्रॉम नॉक्स अमित आणि सुकन्या. बाकीचे येत आहेत आरामात, लेट कमर्स. आम्ही कधीपासून उभं आहे पुन्हा लाईन पुढच्या रविवारी. व्हिडिओमध्ये बाय. थँक्यू मित्रांनो माझा इथपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल. सो मी बाकीचे डिटेल्स पुढे टाकतो आहे. आणि मेन म्हणजे एक मला गोष्ट हायलाईट करायची होती तिकडे, की जे मला कवर करताना आलं व्हिडिओमध्ये, ते आहे की वॉशरूम.
सो बाथरूम्स आणि टॉयलेट्स तर आहे तिकडे, पण ते कसं आहे की बाथरूम जरा वरतून ओपन आहे आणि ठीक आहे, असं एवढा पण काही इश्यू नाही आहे. बट ज्यांना असं वाटेल की अरे ओपन बाथरूममध्ये कसं आपण यूज करणार तो बाथरूम, सो हां तो एक हाय पॉईंट मला हायलाईट करायचा होता. बाकी तर तुम्ही टेंट्स जसे घ्याल त्यानुसार तुमचा बजेट ठरेल. सो आमचा 2100चा होता आणि बाकीचे पेड गेम्सवरच आहेत. सो येस, पेड गेम्स तुम्ही जसे पे कराल तसं तुमचं बजेट वाढत जाणार. बट तसं बघायला गेलं तर वर्थ आहे जाणं, एक्सपिरियन्स करणं. आता तुम्ही व्हिडिओमध्ये सगळे बघितलेच असतील गोष्टी. भेटूया आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सायोनारा, बाय बाय.